बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी। होऊ द्या जाणीव। लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी। कुठे नाही करण्यात येत आहे। कधी कधी गडबडीत चांगले कार्यक्रम होतात असं नाही। सॉरी सगळ्यांना थोडंसं थांबायला आणि प्रतिकात्मकरित्या सभासद दोन्ही करून घेत आहेत ते। ठीक आहे। एस.वाय. पवार सर गेले त्यानंतर बाबासाहेब तत्वाचे असते बाबांना त्यानंतर मलकापूरचे नगराध्यक्ष नीलमताई गेडगे, संदीप चव्हाण, विजयताई थोरडे यांना प्राथमिक स्वरूपात समोर झाला। एक मिनिट दिलगिरी व्यक्त करतो। कल्पना होती की दिवाळीच्या निमित्तानं आपल्या सर्वांना बोलवावं आणि गप्पा माराव्या। नेमका आज आमच्या अध्यक्षांच्या लग्नाचा मुहूर्त होता, त्या निमित्तानं त्याच्या आधी आपण घ्यावा कार्यक्रम असे कल्पना होती, पण मला मागच्या कार्यक्रमामध्ये बराच वेळ झाला। सर्वप्रथम मला तरी उशीर झाला असला दिवाळीच्या आणि नववर्षाच्या अधिक शुभेच्छा देऊ इच्छितो। कारण म्हणजे महाविकास आघाडीला आता 2 वर्ष होणार आहे। 2 वर्ष होत असताना त्या दिवशी मला आपल्याशी बोलायचं होतं, त्या प्रश्नावर प्रश्नोत्तर आपण करायची होती, पण आजचा अध्यक्षांच्या लग्नाचा अशी वेळ असल्यामुळे ते यायचं होतं, म्हणून आजचा मुहूर्त आणि दिवाळीचा मुहूर्त दोन्ही साधून आज आपल्याला इथे निमंत्रित केलं। आपल्याला थोडा त्रास झाला, त्याबद्दल पुन्हा दिलगिरी व्यक्त करतो। पत्रकार बंधूंना चर्चेकरता आणि वार्तालापाकरता बोलत असतानाच आमचा पक्षाचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी केलेला आहे। तो म्हणजे 1 नोव्हेंबरपासून पक्षाची सदस्य नोंदणीचं अभियान सुरू झालेलं आहे। कराडला केलं होतं, पण आज सातारला मुद्दाम प्रातिनिधिक स्वरूपात काही पुस्तकं ही प्रमुख कार्यकर्त्यांना दिलेली आहेत, त्यांना सभासद नोंदवून घेतलेला आहे। सभासद नोंदणीचा कार्यक्रम हा नोव्हेंबर महिना आणि पुढे काही दिवस चालणार आहे। त्यानंतर मग पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या घटनेप्रमाणे निवडणूक होणार आहे। त्याला हा शुभारंभ आपल्या समोर आहे।